सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता माननीय श्री अजित कुमार सर्वगोड यांचं देखील आगमन झालेलं आहे। त्यांचंही स्वागत। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह साजरा करतंय आपला 11वा वर्धापन दिन आणि यावर्षी 12व्या वर्षात आपण पदार्पण करतोय। कोकण 7च्या वर्धापन दिन सोहळ्याला आपण काहीच वेळात सुरुवात करतोय। कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निलेश राणे साहेब यांचं आगमन झालेलं आहे। त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता माननीय श्री अजित कुमार सर्वगोड साहेब यांचं देखील आगमन झालं आहे आणि काही वेळातच आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतोय। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीच वेगवेगळ्या थीम संकल्पना राबवत असतं आणि यावर्षी आपली थीम आहे फ्युचरिस्टिक कोकण @2047। भविष्यातील कोकण कसा असेल याचा विचार करताना यातला महत्त्वाचा गाभा आपल्यासमोर येतो तो म्हणजे मच्छीमार आणि त्यांच्या प्रश्नांसाठी कामांसाठी कायमच आपले कुडाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय निलेश राणे साहेब हे नेहमीच कार्यरत असतात। विधानसभेच्या सभागृहात देखील त्यांनी हा प्रश्न मांडला होता। त्याच अनुषंगानं आपली ही कोकण 7 लाईव्हची थीम आहे। अगदी काही वेळातच आपण आपल्या वर्धापन दिन सोहळ्याला सुरुवात करतोय। या कोकण 7 लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचे सुद्धा आम्ही शब्दसुमनाने स्वागत करतो। काही क्षणातच या सोहळ्याला सुरुवात होते। गेल्या वर्षी आपली थीम होती बदलतं कोकण आणि या वर्षी आपली थीम आहे फ्युचरिस्टिक कोकण @2047 आणि त्याचबरोबर एक सगळ्यांना प्रश्न पडला होता की ही कोकणची सुरमई नक्की काय आहे। अगदी काही वेळातच याचा सुद्धा उलगडा तुम्हाला होणार आहे आणि तुमच्या समोर आम्ही घेऊन येणार आहोत कोकणची सुरमई म्हणजे नेमकं आहे तरी काय याचा उलगडा। या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी काही वेळातच मिळेल। त्यासाठी कोकणचं नंबर 1 महाचॅनल आपला वर्धापन दिन अगदी काही वेळातच सुरू करतोय। काही क्षणातच आपल्या वर्धापन दिन सोहळ्याला सुरुवात होणार आहे। उपस्थित सर्व मान्यवरांचे आगमन झालेलं आहे। त्याचबरोबर त्यांचं शब्दसुमनांनी देखील स्वागत। वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण राबवली होती आमची रील स्पर्धा आणि या स्पर्धेचे विजेते नेमके कोण आहेत हे सुद्धा आपल्याला कळणार आहेत। अगदी काही वेळातच आपण हे विजेत्यांची नावं घोषित करणार आहोत आणि सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे यावर्षीचा आमचा सर्वोच्च मानांकन पुरस्कार नेमका कोणाला जाणार आहे ते देखील आपल्याला काही क्षणात समजणार आहे। गणेश सजावट बक्षीस वितरण देखील होणार आहे।
त्यांना विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे.
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हच्या 11व्या वर्धापन दिन सोहळ्यात उपस्थित मान्यवर, दर्शक, हितचिंतक या सर्वांचे मी जुईली मनपूर्वक स्वागत करते. सुस्वागतम. कोकण सात लाईव्हच्या 11व्या दिन वर्धापन दिन सोहळ्यात मी दीपेश सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. कोकण आज डिजिटल मीडियाचं हब बनलंय. या शेकडो चॅनलच्या भाऊगर्दीत कोकण सात लाईव्हचं वेगळेपण ठसठशीत दिसतं. हे शक्य होऊ शकलं कोकणवासियांच्या आपणा सर्वांच्या सहकार्यामुळे, प्रेमामुळे आणि अतूट विश्वासामुळे. आपल्या सर्वांच्या सोबतीनं आम्ही 11 वर्ष यशस्वीपणे वाटचाल करतोय आणि पदार्पण करतोय 12व्या वर्षात. या संस्मरणीय सोहळ्यात उपस्थित आहेत कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निलेशजी राणे, पंचामृत इंडस्ट्रीचे डायरेक्टर माननीय श्री जंबू होसमानी सरांचं, सार्वजनिक बांधकाम कणकवलीचे कार्यकारी अभियंता माननीय श्री अजयकुमार सर्वगोड, फिशरीज डेव्हलपमेंट ऑफिसर सिंधुदुर्ग माननीय श्री रवींद्र मालवणकर सर, कृपा हेअर टॉनिकचे ओनर माननीय श्री राजन दळी सर. या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या सर्व उपस्थित मान्यवरांसाठी. आजच्या 11व्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचं आम्ही सन्मानचिन्ह पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतोय. स्वागत होतंय. आमदार माननीय श्री निलेशजी राणे यांचं सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्याची विनंती करतो कोकण सात लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर मॅडम यांना. निलेश राणेंचं जिथं आगमन होतं तिथलं वातावरणच बदलून जातं. बऱ्याचदा आमदार निलेश राणे जिथं गेले तिथं वातावरण टाईट झालेलं आपण बऱ्याचदा पाहिलं. पण ते सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी, एखाद्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी ते आक्रमक पाहायला मिळाले. मात्र हेच निलेश राणे आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांसाठी, माणसांसाठी जीवाला जीव देतात. त्याचाच प्रत्यय आपण नेहमीच घेत असतो. यानंतर स्वागत होतंय पंचामृत इंडस्ट्रीजचे डायरेक्टर जंबू होसमानी यांचं सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्याची विनंती करतो कोकण सात लाईव्हचे संपादक माननीय श्री संदीपजी देसाई यांना. पंचामृत इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड हे एक अन्न प्रक्रिया उद्योगातील नामांकित नाव आहे. धारवाड, कर्नाटक येथील ही कंपनी आहे. कंपनीची स्थापना 2000 साली होसमानी इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड या नावानं झाली आणि आज हा एक मोठा ब्रँड बनला आहे. यानंतर स्वागत होते सार्वजनिक बांधकाम कणकवलीचे कार्यकारी अभियंता माननीय श्री अजयकुमार सर्वगोड यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्याची विनंती करतो कोकण सात लाईव्हचे चीफ रिपोर्टर कृष्णा डोलम यांना. 39 वर्ष या क्षेत्रात कार्यरत असलेले हे अधिकारी कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. स्वतः जातीनिशी लक्ष घालून फील्ड वर्क करणारे हे अधिकारी आहेत. त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. यानंतर स्वागत होतंय माननीय श्री रवींद्र मालवणकर, फिशरीज डेव्हलपमेंट ऑफिसर सिंधुदुर्ग यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्याची विनंती करतो आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांना. राजेंद्र मालवणकर साहेब मच्छीमारांच्या अनेक प्रश्नांबाबत जागृत असतात. त्यासाठी त्यांचं भरीव काम देखील सुरू आहे. यानंतर स्वागत होते कृपा हेअर टॉनिकचे ओनर माननीय श्री राजन दळी सर यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्याची विनंती करतो आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंके यांना. त्यांचं स्वागत करण्याची विनंती करतो आमचे दोडामार्ग प्रतिनिधी लहू परब यांना. कृपा हेअर टॉनिक हा केसांच्या ब्रँडसाठी ओळखला जाणारा नावाजलेला ब्रँड आहे. दोडामार्ग प्रतिनिधी लहू परब त्यांचं पुष्पगुच्छ देत स्वागत करताय. आता वळूया आपल्या दीपप्रज्वलन सोहळ्याकडे. सर्व मान्यवरांना दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्याची विनंती करते. कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निलेशजी राणे साहेब यांना विनंती आहे. त्याचबरोबर पंचामृत इंडस्ट्रीजचे डायरेक्टर माननीय श्री जंबू होसमानी सर, तसेच सार्वजनिक बांधकाम कणकवलीचे कार्यकारी अभियंता माननीय श्री अजयकुमार सर्वगोड, फिशरीज डेव्हलपमेंट ऑफिसर माननीय श्री रवींद्र मालवणकर सर, कृपा हेअर टॉनिकचे ओनर माननीय श्री राजन दळी, त्याचबरोबर कोकण सात लाईव्हचे संपादक देवयानी वरसकर, दैनिक कोकण सातचे संपादक माननीय श्री संदीप देसाई सरांचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपण आपल्या दीपप्रज्वलनानं स्वागत करतोय. दीपप्रज्वलन हा केवळ संकेत नव्हे तर तो संकल्प आहे. अज्ञानरूपी अंधार नष्ट करण्याचा संकल्प, तेजाचा वारसा जपण्याचा संकल्प, नैतिक अधिष्ठान बळकट करण्याचा संकल्प, कर्तव्यसिद्ध हातातून प्रकाशमान कार्य घडवण्याचा संकल्प. चला करूयात
हा तेजस्वी संकल्प अर्थात दीप प्रज्वलन आपल्या मान्यवरांच्या हस्ते आता आपल्या वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटन होतोय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सर्व उपस्थित मान्यवरांसाठी. कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निलेशजी राणे त्याचबरोबर आता दीप प्रज्वलन करतायत. कोकणसाद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर, दैनिक कोकणसादचे संपादक संदीपजी देसाई सर. या सोहळ्याचं उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झालेलं आहे. तरी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावं. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आपला 11वा वर्धापन दिन साजरा करतंय. आता काही क्षणातच आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे वळणार आहोत. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपल्या वर्धापन दिन सोहळ्याचं दीप प्रज्वलनानं उद्घाटन झालं आहे. दीपेश, कोकणसाद लाईव्ह 11व्या वर्षांच्या वाटचालीचा उल्लेख करायचा झाला तर आपण असं नक्कीच म्हणू शकतो. 11 वर्ष समृद्धीची, 11 वर्ष चिकाटीची, 11 वर्ष एकजुटीची, 11 वर्ष सातत्याची, 11 वर्ष जिद्दीची, 11 वर्ष विश्वासाची, 11 वर्ष आव्हानांची, 11 वर्ष असंख्य बदलांची. हो, अगदी बरोबर. बातम्यांच्या या वेगवान स्पर्धेत टेक्नॉलॉजीच्या मदतीने बदल स्वीकारत नाविन्याची कास धरत आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचत आहोत. या 11 वर्षाची वाटचाल आपण चित्रफितीच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणजे कोकणसाद लाईव्ह कोकणच्या इतिहासात मीडियाच्या माध्यमातून सुवर्णाक्षरांनी आपली वाटचाल कोरणारा कोकणसाद लाईव्हचा वर्धापन दिन म्हणजे संपूर्ण कोकणवासियांसाठी एक जणू आनंद सोहळाच. कोकणातल्या कानाकोपऱ्यात घडलेली बातमी सर्वात आधी फक्त आमच्या माध्यमातून पोहोचली जाते आणि तीही विश्वासार्ह. दर्शकांनी ठेवलेल्या अपेक्षा आणि विश्वासावरच हे शक्य झालं. फक्त बातमीवर न थांबता त्या घटनेच्या मुळाशी आमची फील्डवरची टीम काम करते. आमची पत्रकारिता ही सर्वसामान्यांचा आवाज बनून काम करते. दर्जेदार बातमीसाठी आमची संपूर्ण टीम दिवस रात्र कार्यरत असते. पत्रकारितेसोबतच सामाजिक उपक्रम राबवण्यात कोकणसाद लाईव्ह नेहमीच अग्रेसर असतं. त्यामुळेच समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत कोकणसाद लाईव्ह पोहोचलेला आहे. 11 वर्षांचा हा प्रवास केवळ आणि केवळ कोकणवासियांच्या भक्कम सोबतीमुळे शक्य झालाय. भविष्यातही यशाची अनेक शिखरं गाठायची आहेत, तेही पाय घट्टपणे या तांबड्या मातीत रोवूनच. फक्त तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असू दे, एवढंच. 11 वर्षांचा हा प्रवास केवळ 2 मिनिटात दाखवणं शक्य नाही, मात्र तरीही केलेला एक छोटासा प्रयत्न होता. ही वाटचाल अशीच अविरत चालू राहणार आहे. वर्धापन दिनानिमित्त कोकणसाद लाईव्ह नेहमीच वेगवेगळ्या थीम राबवत असतं, संकल्पना राबवत असतं. तशीच यावेळीची थीम आहे फ्युचरिस्टिक कोकण ॲट डिरेक्ट 2047. भविष्यातील कोकण कसा असेल, डोळ्यांसमोर चित्र उभं राहायला सुरुवात झाली आहे ना. केशव सुतांच्या शब्दात सांगायचं तर जुने जाऊ द्या मरणा लागून जाळूनी किंवा पुरुनी टाका. जुने जाऊ द्या मरणा लागून जाळूनी किंवा पुरुनी टाका. सडत नैका ठाई ठाका सावदैका पुढल्या हाका. याप्रमाणे आता भविष्यातील कोकणच्या हाका आपण ऐकल्या पाहिजे. कोकणचं कोकणपण जपून भविष्यात सशक्त आत्मनिर्भर कोकणचं स्वप्न पाहिलं पाहिजे. नुसतं स्वप्नच नाही तर ते सत्यात उतरण्यासाठी एकजुटीनं प्रयत्न झाले पाहिजेत. आणि हेच तर सांगतेय आमची थीम फ्युचरिस्टिक कोकण ॲट डिरेक्ट 2047. पाहुयात हे चित्रफितीच्या माध्यमातून. कोकणी माणसानं जपलेला हा स्वर्गवत भूभाग, त्यावर नको कॉन्क्रीटच्या जंगलांचा डाग. कोकणला गरजेची नाही वरवरच्या दिखाव्याची भूल. कोकणी माणसाला लागली आहे शाश्वत विकासाची चाहूल. इथले निळेशार किनारे आहेत पर्यटनाचा श्वास. इथं मच्छीमारांनाही मिळतोय सुखात समाधानाचा घास. पुढच्या पिढ्यांसाठी जपून ठेवू हा समृद्ध ठेवा. असा घडू कोकण 2047 मध्ये जगाला वाटेल ठेवा. फ्युचरिस्टिक कोकण ॲट डिरेक्ट 2047.
लवकरच फ्युचरिस्टिक कोकणमध्ये पाहूया या दर्याच्या राजाची कहाणी. एवी प्लीज. दादा वारी गौरा वाटा लावला मोठा बोंबील वागती कोणबी ज्यांच्या मार्गदर्शनात ही वाटचाल सुरू आहे त्या कोकणसात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम आणि दैनिक कोकणसातचे संपादक संदीप देसाई सर या दोघांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक त्यांनी करावं ही त्यांना विनंती करतो. नमस्कार. कोकणसात लाईव्हच्या या 11व्या वर्धापन दिनासाठी उपस्थित कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणेसाहेब, या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित असलेले पंचामृतचे संस्थापक अध्यक्ष जम्बूर उस्मानी साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड, फिशरीज डिपार्टमेंटचे डेव्हलपमेंट ऑफिसर रवींद्र बालवणकर साहेब आणि आमच्या या कार्यक्रमासाठी विशेष म्हणून उपस्थित गद्रे मरीन एक्सपोर्टचे साळवी साहेब आणि कदम साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि त्याचबरोबर या सगळ्या कार्यक्रमासाठी सातत्याने आमच्या पाठीवरती थाप देणारे आमचे डायरेक्टर जो लुईस आणि आमचे शर्मा साहेब. आज बघता बघता 11 वर्ष आमच्या या कोकणसात लाईव्ह चॅनलला पूर्ण झाली. मोबाईलवरून बातम्या पाठवणारा हा आमचा चॅनलने स्वतःच्या अद्ययावत अशा स्टुडिओमध्ये कधी पदार्पण केलं हे तसं स्थलांतर केलं हे कसं समजलंच नाही. तसं बघितलं तर मुंबई सोडल्यानंतर गोवा आणि मुंबईच्या मध्ये जो स्टुडिओ ॲज सच असेल तर तो आमच्या कोकणसात लाईव्हचाच आहे की जिथे अनेक गोष्टींचं शूटिंग अत्यंत चांगल्या पद्धतीने होत असते. गेल्या 11 वर्षात आपल्या ह्या कोकणसात लाईव्हने अनेक घडामोडी बघितल्या, अनेक घडामोडींचा साक्षीदार हा कोकणसात लाईव्ह झाला. जोपर्यंत कोकणसात लाईव्हवरती बातमी येत नाही तोपर्यंत तिची विश्वासार्हता लोकांना पटत नाही, इथपर्यंतचा जो काही विश्वास आहे तो लोकांच्या मनामध्ये आम्ही निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो. कोकणसात लाईव्हने आत्तापर्यंत आपल्या अनेक कार्यक्रमातून आपल्या या सगळ्या सादरीकरणाचा ठसा उमटवलेला आहे. त्याच्यामध्ये जाऊ देवाची या गावा असो, विविध मुलाखती असोत, कार्यक्रमांचं कव्हरेज असो, इलेक्शनचं कव्हरेज असो, ऑन द स्पॉट असो, अशा अनेक कार्यक्रमात त्याच आमचा समावेश असतो. आणि सध्या म्हणजे गेल्या 2 इलेक्शनमध्ये आमचं जे काही कव्हरेज झालेलं होतं त्याला सुपर डुपर हिट असे हिट्सही मिळालेले होते. आमचे अँकर जे आहे जुईली भगवान, आमचे सर्व तालुका बातमीदार की जे आज उपस्थित आहेत, आमचे कॅमेरामन, आमचे PCR युनिटचे सगळे आमचे सहकारी, आमच्या कार्यक्रमासाठी सातत्याने प्रयत्नशील असलेला आमचा ऑफिस बॉय, इथपासून सगळेजणं
या सगळ्या आमच्या बातम्या अत्यंत चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणातील जे मुंबई स्थित चाकरमानी आहेत त्यांच्यामध्ये आमच्या चॅनलने असा विश्वास निर्माण केलेला आहे की एखादी जर त्यांच्या गावातली बातमी जर आमच्या चॅनलवरती अनवधानाने जर चुकली तर त्याचा जाब विचारणारे फोन आम्हाला येतात की ही बातमी तुमच्याकडे चुकली कशी आणि ती बातमी आली का नाही. त्यामुळे ती एक अलिखित भीती आम्हाला असते की सातत्याने आमच्या गावातल्या लोकांच्या बातम्या ह्या त्या मुंबईत स्थित चाकरमान्यांपर्यंत पोहोचवण्याचं एक मोठं आव्हान आमच्यापर्यंत असते. आमचे जे काही फॉलोअर्स होते किंवा यूट्यूब सबस्क्रायबर होते त्याची संख्या पहिल्यांदा जर बघितली तर ती खूप छोटी होती, कारण ही संकल्पना पर्कोलेट होईपर्यंत किंवा झिरपेपर्यंत थोडासा वेळ लागला. परंतु आज अभिमानाने आम्ही सांगतो की आमचे यूट्यूबवरती 3,53,000 सबस्क्रायबर आहेत, फेसबुकवरती 1,21,000पेक्षा जास्ती फॉलोअर्स आहेत, तसंच इन्स्टा एक्सवरती आमचे अकाउंट आहेत. डिजिटल किंवा आमच्या वेबसाईटवरती सुद्धा आमचं खूप चांगले त्याला हिट्स मिळत असतात. आणि अशा पद्धतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने गेल्या 11 वर्षात आम्ही आमच्या चॅनलला एक विश्वासार्ह बातमी देणारा चॅनल म्हणून नावलौकिक मिळवून दिलेला आहे. राणेसाहेब, मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमचं आमचं काम थोडंसं साधर्म्य असते थोडंसं, कारण नेहमी आपण आयुष्यभर लोकांची जी काही कामं असतात ती आपण दाखवत असतो. आम्ही लोकांची दुखणी मांडत असतो, तुम्ही लोकांची कामं करत असता. त्यामुळे यांचा चांगल्या समन्वयाने जे काही आउटपुट निघते ते निश्चितच चांगलं असतं आणि त्याच्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. आणि अशाच या कोकणच्या नंबर 1 चॅनल कोकणसात लाईव्हच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचे आभार तर मानतेच. आणि त्याचबरोबर हा चॅनल असाच पुढे नेण्यासाठी तुमची साथ, तुमचा विश्वास सदैव आमच्या पाठीशी असो अशी आशा, विश्वास व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम. त्यानंतर स्वागत होतं आहे वाभे वैभववाडीच्या माजी नगराध्यक्ष आणि नगरसेविका अक्षता जैतापकर मॅडम यांचं. मी आमचे दैनिक कोकणसाचे संपादक यांना विनंती करते की त्याने त्यांचं स्वागत करावं. पुष्पगुच्छ देऊन हे स्वागत होतं आहे. या कार्यक्रम सोहळ्याची प्रास्ताविक करण्याची विनंती करते दैनिक कोकणसाचे संपादक संदीप देसाई सर यांना. नमस्कार. माझ्या सहकारी देवयानी वरसकर मॅडम यांनी कोकणसाच्या गेल्या 11 वर्षाची वाटचाल जी आहे ती या ठिकाणी सर्वांसमोर व्यक्त केलेलीच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं ज्या वेळेपासून आपण या कोकणसाची मुहूर्तमेढ लावली, या चॅनलची मुहूर्तमेढ लावली, त्या दिवसापासनं राणेसाहेब आणि संपूर्ण त्यांची फॅमिली ही आमच्यासोबत आहे आणि आमच्या 11 वर्षाची वाटचाल नेहमीच बघत आलेली आणि आमच्या पाठीवर, या पूर्ण टीमच्या पाठीवर कौतुकाचा थाप या संपूर्ण फॅमिलीचा. आज जे सगळे मान्यवर उपस्थित आहे यांचा सुरुवातीपासून राहिलेला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित खास करून निलेशजी राणे आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाचे एक अभ्यासू आमदार आणि ज्यांनी सुरुवातीलाच संपूर्ण महाराष्ट्राच्या विधानसभेत कोकणातील जो एक आवाज उठवायला पाहिजे होता तो उठवला आणि त्यामुळे कोकण काय आहे, आपला मालवण मतदारसंघ काय आहे हे दाखवून दिलं ते आदरणीय निलेशजी राणेसाहेब. त्याचबरोबर सुरुवातीपासून कोकणसात समवेत असलेले जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी साहेब, आज खास आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले ओस्मानी सर, त्याचबरोबर राजन दळवी सर आणि सगळी टीम, कारण मॅडमनी नावं घेतलेली आहेत, मी पुन्हा या ठिकाणी हे करत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं, मी कोकणसाच्या वाटचालीवर तर बोलणार नाही, पण आज कोकणची सुरमई हे आम्ही खास 11व्या वर्धापन दिनी जी थीम ठेवलेली आहे त्यावर बोलणं या ठिकाणी गरजेचं समजेन. कारण ही थीम काय आहे, कारण कोकणची सुरमई म्हटल्यानंतर लोकांना नेमका प्रश्न पडलेला आहे की कोकणसात आणि कोकणची सुरमई हा सब्जेक्ट नेमका काय आहे. तर साहेब मी एवढंच सांगेन, ज्या पद्धतीने संपूर्ण विधानसभेमध्ये मच्छीमारांचे प्रश्न आपण जे मांडलात आणि मच्छीमार किंवा कोकणमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे तो पर्यटनामध्ये ज्या पद्धतीने आज डेव्हलपमेंट करतोय, तर तसंच संपूर्ण कोकण जे आहे ते आम्ही या ठिकाणी आमच्या नजरेसमोर ठेवलं, अगदी सिंधुदुर्गपासून पालघरपर्यंत. आणि कोकण किनारपट्टीमध्ये
जवळपास 45,000 जे आपले मच्छीमार आहेत आणि 3.5 लाख या मच्छीमारांची संख्या आहे. तर याच्यावर लक्ष केंद्रित करून सुरमई हा फक्त एक आम्ही ब्रँड मत्स्य संपदेतील एक ब्रँड आम्ही पुढे घेतलेला आहे. आज सुरमई म्हटल्यानंतर या कोकणच्या सुरमईचं अवघ्या जगाला वेळ लागलेला आहे आणि एक जसं आपण गोल्ड फिश म्हणतो तसं आज प्रत्येकाच्या आहारामध्ये सुरमई असतो आणि तो एक फक्त आपण ब्रँड ठेवला. पण कोकणातील सगळे मासे, त्याच्यामध्ये सुरमई असू दे, त्याच्यानंतर पापलेट असू दे, बांगडा असू दे, या सगळ्याच्या माध्यमातून इथला मच्छीमार जो आहे तो पुढे जातोय. तर तीच एक कन्सेप्ट आमच्या नजरेसमोर होती. कारण आत्तापर्यंत कोकण साथने अशा अनेक अभियानं राबवलीत. लोकांचं या कोकणातील सुरुवातीपासून पर्यावरणाच्या क्षेत्रात असू दे, त्याच्यानंतर आयकॅम असू दे. कारण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकण साथने जी एक आयकॅमची मोहीम राबवलेली, याच्यामध्ये जवळपास 10,000 जे ज्येष्ठ नागरिक आहेत, मोतीबिंदूचे जे तपासणी होती, हे सगळं अभियान कोकण साथने राबवलेलं होतं. आणि त्यानंतर अशा प्रकारची अनेक उपक्रम, जो संवाद असू दे विद्यार्थ्यांसाठी, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी असू दे, इथल्या लोकांसाठी. तर अशीच एक आगळीवेगळी थीम, कारण आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आज खास आपल्याला कोकणला नितेशजींच्या माध्यमातून सुद्धा मत्स्य आणि बंदरे मंत्रिपद मिळालेलं आहे. तर या दृष्टिकोनातून आम्ही कशी साथ देऊ शकतो साहेबांना, साहेब ज्या पद्धतीने आज काम करतायत, तर खऱ्या अर्थाने कोकणातील हा संपूर्ण जो सब्जेक्ट आहे तो कोकणपुरता मर्यादित न राहता आज महाराष्ट्रात सुद्धा पोहोचतोय. तर त्याच्यावर फोकस टाकणं हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता. आणि अनेक मच्छीमारांचे प्रश्न असतील आणि इथल्या मच्छीमारांनी जे वेगवेगळे अभिनव असे उपक्रम राबवलेले असतील, या मत्स्य व्यवसायामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबवलेले असतील, या सगळ्याचा उहापोह या थीममध्ये आम्ही राबवलेला आणि आजपासून पुढचे वर्षभर ही संपूर्ण थीम चालणार आहे. आणि थीम चालवण्यामागचा उद्देशच हा होता की या क्षेत्रावर, कारण फ्युचरिस्टिक कोकण 2047 जसं मोदी साहेबांनी एक लक्ष ठेवलं आहे की भारताला एका वेगळ्या उंचीवर महासत्ता बनवण्यासाठी जशी वाटचाल केली पाहिजे. तर 1947ला आपला देश स्वतंत्र झाला आणि 2047ला 100 वर्ष होत आहेत. तर 2047 साली सिंधुदुर्ग कुठे असेल, कोकण कुठे असेल, ही एक आम्ही नजरेसमोर कन्सेप्ट ठेवली आणि या वर्षामध्ये फक्त आपण फिशरीजवर फोकस केला आणि 2047पर्यंत अशा प्रकारचे कोकणातला दरवर्षी एक वेगवेगळा सब्जेक्ट घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत, त्याच्यावर प्रकाशझोत करणार आहोत, जागर टाकणार आहोत. ही त्यामागची थीम होती आणि अशाच पद्धतीने ही जी मोहीम आहे ती याही पुढे चालू राहील. कोकण विकासामध्ये निश्चितच कोकण साथची जी एक वाटचाल आहे आणि कोकण साथचा जो एक पुढाकार आहे तो येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने राहील आणि याची सुरुवात आम्ही केलेली आहे. या सगळ्या थीमचा शेवट करत असताना मी अजून एक सांगेन की दरवर्षी कोकण साथच्या वर्धापन दिनमध्ये आम्ही एक कोकणरत्न पुरस्कार देतो आणि तो पुरस्कार असा असतो की या कोकणच्या डेव्हलपमेंटसाठी आणि कोकणात आदर्शवत असं जे काम केलेलं आहे, इतर सगळ्या लोकांसाठी, समाजासाठी, देशासाठी, या आपल्या जिल्ह्यासाठी ज्यांचं योगदान जास्त आहे आणि ज्याच्यातनं अनेक लोकांना रोजगार मिळाला आहे, तर अशा व्यक्तीची आम्ही निवड करतो. यापूर्वीसुद्धा या ज्या आपल्या कोकणरत्न पुरस्काराचे मानकरी जे आहेत ते आपले दिवंगत दशावतार क्षेत्रामध्ये ज्यांनी सर्वोच्च योगदान दिले होते, कलिंगण साहेब, त्यांना आपण हा दिलेला होता. त्याच्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा अच्युत सावंत भोसले यांनी चांगलं काम केलेलं होतं. पर्यटन क्षेत्रामध्ये दादा जे आपले मालवणचे आहेत त्यांनी काम केलं होतं. अशा लोकांना दिलं आणि यावर्षी मला अतिशय आनंद होतो या पुरस्काराची घोषणा करताना, कारण कोकणरत्न हा सगळ्यात मोठा पुरस्कार असतो आणि कोकणच्या वाटचालीमध्ये आणि कोकणला एका वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी ज्यांनी योगदान दिलं आहे त्यांचं या ठिकाणी आम्ही नाव घोषित करत असतो. आणि यावर्षीचा जो पुरस्कार आहे तो गद्रे मरीनला जातो आहे, कारण मला अतिशय आनंद होतो आहे या गद्रे मरीनने फक्त कोकणच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरामध्ये मत्स्य क्षेत्रामध्ये, मत्स्य व्यवसायामध्ये एक अतिशय उत्तुंग असं काम केलेलं आहे आणि त्यामुळे मला या ठिकाणी अत्यंत होते कोकणचा टीमच्या वतीने या ठिकाणी हा पुरस्कार जाहीर करताना. आणि निश्चितच मी या ठिकाणी त्यांचं नाव जाहीर करतो, त्यांचं अभिनंदन करतो. इथेच थांबतो, पुढची सूत्र माझ्या सहकाऱ्यांकडे देतो. धन्यवाद. मी दैनिक कोकणसाथचे संपादक संदीप देसाई सरांना विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावरच थांबायचं आहे. त्याचबरोबर कोकणसाथ लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम यांना देखील विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचे. त्याचबरोबर आपले सन्माननीय पाहुणे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निलेश राणे सरांना सुद्धा विनंती करते की कृपया त्यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे आणि आपल्या या सर्वोच्च कोकणरत्न पुरस्कारांच्या मानकऱ्यांना हा सन्मान प्रदान करायचा आहे. यांच्या वतीने गद्रे मरीन एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेडचे PRO संदेश साळवी आणि प्रोजेक्ट मॅनेजर विश्वास कदम हे हा पुरस्कार स्वीकारतील. त्यांना हा पुरस्कार देण्याची विनंती करतो माननीय निलेश राणे साहेब यांना.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कोकण सातच्या कोकण रत्न पुरस्कार विजेत्या गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक दीपक गद्रे यांना आणि त्यांच्या वतीनं हा पुरस्कार सन्मान स्वीकारतायत PRO संदेश साळवी आणि प्रोजेक्ट मॅनेजर विश्वास कदम. पुन्हा एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या आणि मान्यवरांचे देखील आभार. मी सर्वांना विनंती करते की कृपया समोरच्या व्यासपीठावर स्थान व्हायचं आहे. त्याचबरोबर हा पण त्यांचा प्रवास पाहणार आहोत कोकण रत्न विजेत्यांचा. मी विनंती करते की त्यांनी कृपया AV सुरू करायचे. दीपक गद्रे हे संपूर्ण देशाला एक परिचित असं नाव. रत्नागिरी स्थित गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे ते संस्थापक. एकोणीसशे 78 साली त्यांनी मिरजुळे रत्नागिरी इथं फ्रोझन मासे पॅकिंगची पहिली फॅक्टरी स्थापन केली, ज्याद्वारे श्रिम्प्स, स्क्विड्स, कटला फिश आणि इतर माशांचे बर्फातील पॅकिंग करून निर्यात सुरू केली. गद्रे मरीनमध्ये माशांच्या निर्यातीसह प्रक्रिया केली जाते. त्यांच्या विविध माशांच्या खाद्यपदार्थांचं वार्षिक उत्पादन 25,000 मॅट्रिक टनांपर्यंत पोहोचलंय. गद्रे मरीन ही भारतातील पहिली सुरिमी बनवणारी कंपनी आहे, ज्याच्यापासून बनणाऱ्या व्हॅल्यू ॲडेड उत्पादनांना जगभर मागणी आहे. गद्रे मरीनच्या सुरमीपासून बनवलेल्या क्रॅब स्टिक्स, मोमोज, सीख कबाब, लॉलीपॉप, फिश फ्राईज, फिश फिंगर यांना जगभरातील देशांमध्ये प्रचंड मागणी आहे. कंपनीनं रेडी टू कुक आणि रेडी टू ईट ही उत्पादनं देशभरातील मेट्रो शहरांमध्ये उपलब्ध करून दिली आहे. दीपक गद्रे यांनी केवळ माशांच्या प्रक्रिया उद्योगावरच आपल्या कक्षा सीमित न करता माशाच्या चामडीपासून, हाडांपासून आणि इतर टाकाऊ अवशेषांपासून विविध उत्पादनं तयार केली जातात, हे देखील जगाला दाखवून दिलंय. मत्स्य प्रक्रिया उद्योगातील पर्यावरणीय आव्हानांचा सामना करण्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर केलाय. त्यांचे सुपुत्र अर्जुन गद्रे यांनी 1999 साली या व्यवसायात प्रवेश केल्यानंतर गद्रे मरीननं मत्स्य उद्योगात उल्लेखनीय प्रगती साधली आहे. कंपनीनं आंतरराष्ट्रीय सन्मान आणि प्रमाणपत्र मिळवली आहे आणि सध्या चीन, जपान, दक्षिण कोरिया, मलेशिया, तैवान, ऑस्ट्रेलिया आदी देशांमध्ये उत्पादनं निर्यात केली जातात. सामाजिक कार्यातही दीपक गद्रे सक्रिय आहेत. त्यांनी विविध सामाजिक उपक्रमांना मदत, शैक्षणिक संस्था आणि विद्यार्थ्यांना सहाय्य केलंय. अशा भारतातील मत्स्य उद्योगात प्रथम आणि जगातील 3ऱ्या क्रमांकावर असलेल्या आपल्या कोकणातील गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेड यांना कोकण रत्न या पुरस्कारानं सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होतोय. तर ही वाटचाल आपण पाहिली. त्याचबरोबर आपल्या वर्धापन दिन सोहळ्यात सिंधुदुर्गाचे माहिती अधिकारी मुकुंद चिलवन सर यांचं देखील आगमन झालंय. मी आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आता वळूयात आपल्या पुढील कार्यक्रमाकडे. आपल्या फ्युचरिस्टिक कोकण @2047 या थीमचा अर्थात संकल्पनेला अनुसरून केलेल्या पुरस्कारांकडे. आणि हा पुरस्कार आहे बेस्ट फिशरमन. या क्षेत्रात ज्यांनी बहुमोल योगदान दिलंय, पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय जे चालवत आहेत, केवळ व्यवसाय म्हणून न पाहता कर्तव्य भावनेनं आपलं काम करतायत, अशा निवडक मच्छीमार
दिसतं. त्यामुळं करोडो लोक आज तिथं आपल्याला जाताना दिसत आहेत. तर ही जी सोशल मीडियाची जी ताकद आहे ती आपल्या देशाच्या उन्नतीसाठी झाली पाहिजे असं मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगतो. आपल्या देशाची अर्थव्यवस्था पाहिली तर अत्यंत बिकट आहे. रुपया आपला दर दिवशी घसरतोय. पूर्वीच्या काळात ज्या वेळेला भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला रुपयाची व्हॅल्यू आणि डॉलरची व्हॅल्यू 1 होती. आज तो 85 आहे. तर देशाच्या हितासाठी काम करणारे, देशाच्या हितासाठी नागरिक तयार झाले पाहिजे. त्यासाठी सोशल करण्याची गरज आहे. आयुष्याच्या पेटवा मशाली तर कशासाठी? तर या देशासाठी. जगामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असणारा देश आहे. तर सोशल मीडियाची ही जी ताकद आहे त्याच्यामध्ये प्रचंड ताकद आहे. याच्यामध्ये राष्ट्राच्या हितासाठी नागरिक तयार करण्यासाठी, राष्ट्राच्या हितासाठी लोक तयार करण्याची ही ताकद वापरली गेली पाहिजे असे या ठिकाणी आवाहन करतो. कोकण पन्नासाव्या वर्धापन दिनाला मला आणि सगळ्यांना उपस्थित राहण्याचं भाग्य लाभो असा एक या ठिकाणी आशावाद करतो. आणि या कोकण सातच्या ज्या संपादिका आहेत त्यांनाही लाख लाख धन्यवाद देतो. विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर त्यांनी जिल्ह्यातल्या प्रमुख मान्यवरांच्या मुलाखती घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये निलेश राणे साहेबांची जी मुलाखत होती अत्यंत प्रभावी मुलाखत झाली. आणि ती मुलाखत म्हणजे ऐकल्यानंतर म्हणजे असा हृदयाला पीळ पडला. आणि निलेश राणे साहेबांचं खरं रूप काय आहे म्हणजे आपल्याला असं वाटायचं की बाबा हे वरून जसा फणस काटेरी आहे, परंतु निलेश राणे साहेबांची ती मुलाखत ऐकल्यानंतर असं वाटलं की अतिशय कोमल हृदयाचे ते राजकारणी आहेत. आणि त्या मुलाखतीतून आम्हाला समजलं. तर कोकण सातला त्याबद्दलही धन्यवाद देतो. या राष्ट्राच्या, या जिल्ह्याच्या विकासासाठी या तुमच्या चॅनलचा उपयोग करावा असं मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. जाता जाता सांगतो एकच, मनामनाती द्वेष मत्सर घालवूया, प्रेमाचा अंकुर फुलवूया, गोर गरिबांची सेवा करूया, आपला भारत समृद्ध बनवूया, आपला भारत समृद्ध बनवूया. धन्यवाद सर्वगोड साहेब. यानंतर मी विनंती करतो माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सर्वप्रथम कोकण सात या सर्व टीमचे मी अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपला प्रवास केलेला आहे. आणि या ठिकाणी मी एवढंच सांगेल की या प्रवासामागे फक्त एक किंवा दोघांचे हातभार आहे असं होत नाही, तर ते पूर्ण टीमवर्क आहे. आणि मी इथं 1.5 वर्षापूर्वी इथे जॉईन झालो, तर तेव्हापासून बघतो की हे चॅनल जे आहे ते खूप ॲक्टिव्हरित्या काम करत आहे. शासकीय योजना असतील किंवा इतर ह्या योजनांच्या प्रसिद्धीसाठी देखील या चॅनलनं जिल्हा माहिती कार्यालय आणि जिल्हा प्रशासन यांना खूप योग्य प्रकारे मदत केलेली आहे. आणि मी या ठिकाणी हीच अपेक्षा करतो यापुढेही ते अशीच मदत जिल्हा प्रशासनाला करतील. आणि पुन्हा एकदा जसं सर्वगोड साहेब म्हणाले की 50व्या वर्धापन दिनाला बोलवावं, मी तर असं म्हणेल की हा जो 11 आकडा आहे ज्याच्यामध्ये 2 1 आहेत, तर माझी हीच अपेक्षा आहे की ह्याच्यानंतर ह्याच्यापुढे आणखी एक आकडा लागावा. आणि हे शुभेच्छा देतो की त्यांनी 111वा वर्धापन दिन देखील साजरा करावा. पुन्हा एकदा मला इथं बोलवलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि कोकण सात लाईव्ह याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद सर आपण दिलेल्या शुभेच्छांसाठी. आता वळूया आपल्या गणेश सजावट स्पर्धेच्या बक्षीस वितरणाकडे. गणेश चतुर्थीनिमित्त दरवर्षी कोकण सात लाईव्ह ही स्पर्धा घेत असतं आणि ही स्पर्धा आयोजित केली होती ती म्हणजे कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात, श्रीराम बोअरवेल मुख्य प्रायोजित आणि सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सहप्रायोजित ही गणेश सजावट स्पर्धा होती. आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सिंधुदुर्गाच्या कानाकोपऱ्यातून स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले होते.
या स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी मी मान्यवरांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. सर्वप्रथम जिल्हा बँक अध्यक्ष माननीय श्री मनीषजी दळवी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. त्यानंतर पंचामृत इंडस्ट्रीजचे डायरेक्टर माननीय श्री जंबू होस्मानी सर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. त्यानंतर माहिती अधिकारी माननीय श्री मुकुंद चिलवन सर यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यावं. तसेच फिशरीज डेव्हलपमेंटचे ऑफिसर माननीय श्री रवींद्र मालवणकर सर यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपलं बक्षीस वितरण होत आहे आणि उत्तेजनार्थ ठरलेले पहिले स्पर्धक आहेत ते म्हणजे अनिरुद्ध तुकाराम मेस्त्री, हिवाळे परबवाडी, मालवण. त्यानंतर पुढचे उत्तेजनार्थ स्पर्धक ठरलेले आहेत पुंडलिक नाणेरकर, चांदेलवाडी, कुणकेश्वर, देवगड. दोन्ही स्पर्धकांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. त्यानंतर पुढचे स्पर्धक होते उत्तेजनार्थ ठरलेले ते म्हणजे स्वामी नंदकिशोर पेडणेकर, इन्सुली, सावंतवाडी. विजेत्यांना विनंती आहे की कृपया व्यासपीठाकडे घ्यायचं आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. स्वामी नंदकिशोर पेडणेकर, इन्सुली, सावंतवाडी. वळूया पुढच्या पुरस्काराकडे. समीर रामराव देसाई, हेवाळे, दोडामार्ग. यांना विनंती आहे की कृपया त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. श्याम विष्णू मांडिये, कुशेवाडा, परुळे, वेंगुर्ला. त्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे आणि आपल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आपण त्यांना सन्मान वितरित करतोय. स्पर्धकांना विनंती आहे कृपया लवकर व्यासपीठाकडे यायचं आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. श्याम विष्णू मांडिये, कुशेवाडा, परुळे, वेंगुर्ला. रोख रक्कम 1111 रुपये, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान होतोय. मी विनंती करतो जिल्हा बँक अध्यक्ष माननीय श्री मनीषजी दळवी साहेब यांना की त्यांचा सन्मान करायचा आहे. पुढचे विजेते आहेत आनंद विलास मेस्त्री, मोपकर, माणगाव, बेनवाडी, कुडाळ. विजेत्यांना विनंती आहे कृपया लवकर व्यासपीठाकडे येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आनंद विलास मेस्त्री, मोपकर, माणगाव, बेनवाडी, कुडाळ. पुढच्या पुरस्काराकडे जाऊयात. मनीष चंद्रकांत चव्हाण, त्रिंबक, देऊळवाडी, मालवण. यांना विनंती आहे कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. त्यानंतर पुढचं बक्षीस वितरण होत आहे ते म्हणजे कृष्णराज बोर्डेकर, सावंतवाडा, दोडामार्ग. विनंती आहे कृपया व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आणि शेवटचे उत्तेजनार्थ बक्षीस विजेते स्पर्धक आहेत अनंत धोंडी, परब, भोगवेवाडी, शेळपी, वेंगुर्ला. विजेत्यांना विनंती आहे कृपया लवकर व्यासपीठाकडे येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर जाऊयात आपल्या तृतीय क्रमांकाच्या बक्षीस वितरणाकडे. तृतीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे ते म्हणजे वैभव विलास कदम, खांदारेवाडी, कुडाळ यांना. रोख रक्कम 5,555, सन्मान चिन्ह आणि प्रशस्ती पत्रक देऊन त्यांचा सन्मान होतोय. मी विनंती करतो फिशरीज डेव्हलपमेंट ऑफिसर माननीय श्री रवींद्र मालवणकर सर यांना की त्यांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या विजेत्यांसाठी. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे ते म्हणजे गजानन रत्नोबा कुडतरकर, शिरवळ, रतांबेवाडी, कणकवली यांना. रोख रक्कम 7,777, सन्मान चिन्ह आणि प्रशस्ती पत्रक देऊन त्यांचा सन्मान होतोय. मी विनंती करतो माहिती अधिकारी माननीय श्री मुकुंद चिलवन सर यांना की त्यांचा सन्मान करायचा आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस प्राप्त केलंय गजानन रत्नोबा कुडतरकर, शिरवळ, रतांबेवाडी, कणकवली. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या द्वितीय क्रमांकांच्या विजेत्यासाठी. आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस जातंय ते म्हणजे साळुंखे परिवार, कुसूर, टेंबवाडी, वैभववाडी यांना. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या विजेत्यांसाठी. रोख रक्कम 11,111, सन्मान चिन्ह आणि प्रशस्ती पत्रक देऊन त्यांचा सन्मान होतोय. मी विनंती करतो जिल्हा बँक अध्यक्ष माननीय श्री मनीषजी दळवी सर तसेच पंचामृत इंडस्ट्रीजचे डायरेक्टर माननीय श्री जंबू होस्मानी सर यांना, दोन्ही मान्यवरांना विनंती करतोय की त्यांचा सन्मान करायचा आहे. प्रथम विजेते प्रथम क्रमांकाचं बक्षीस जात आहे ते म्हणजे साळुंखे परिवार, कुसूर, टेंबवाडी यांना. मी विनंती करते कृपया व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. जिल्हा बँक अध्यक्ष माननीय श्री मनीषजी दळवी सर तसेच
पंचामृत इंडस्ट्रीजचे डायरेक्टर माननीय श्री जंबू होसमानी सर या दोन्ही मान्यवरांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करायचा आहे. सर्व विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. गणेश सजावट बक्षीस वितरण आपलं संपलेलं आहे आणि आता वळूयात मनोगताकडे. मी इतर मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी सर यांना विनंती करतो की आपलं मनोगत त्यांनी व्यक्त करावं. कोकण 7 लाईव्हच्या 11व्या वर्धापन दिनाच्या आज या ठिकाणी या सभा उपस्थित असणारे आमचे लाडके नेते आमदार निलेशजी राणेसाहेब, या कोकण 7 लाईव्हचे सर्वच प्रमुख अधिकारी, त्यांची सर्व टीम, सर्व उपस्थित असणारे या जिल्ह्यातील प्रमुख मान्यवर. खरं तर 11 वर्षापूर्वी सावंतवाडीमध्ये एका छोट्याशा कार्यालयामध्ये सुरुवात झालेला त्यावेळेचा सिंधुदुर्ग लाईव्ह आणि मग 11 वर्षाच्या प्रवासामध्ये या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्येच पोचत असताना हळूहळू खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग लाईव्हमधनं कोकण 7 लाईव्हपर्यंत नामांतर झालं आणि हे नामांतर होत असताना त्याच पद्धतीचं कार्यक्षेत्रात सुद्धा विस्तार त्या कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून झाला आणि खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गातनं ही सगळी टीम, हे सगळं चॅनल मुंबईच्या टोकापर्यंत पोचलं, मुंबईपर्यंत पोचलं. आज आपण बघतो की विधानसभेमधनं सुद्धा जेव्हा या सगळ्या बातम्या प्रसिद्ध होतात तेव्हासुद्धा कोकण 7 लाईव्ह या सगळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. याबद्दल खऱ्या अर्थाने कोकण 7 लाईव्हच्या सर्वच टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो की एवढी दैदिप्यमान अशा प्रकारची वाटचाल आपण या 11 वर्षामध्ये केली. या सगळ्या वाटचालीमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक प्रश्नावर मागच्या 11 वर्षामध्ये आवाज उठवला. या सगळ्या वाटचालीमध्ये काम करत असताना मग अधिकारी चुकत असतील, प्रशासन चुकत असेल, काही ठिकाणी नेते मंडळी चुकत असतील, काही पक्षाची भूमिका चुकत असतील, तर त्याच्यावर सुद्धा भूमिका निर्भीडपणे घेण्याची निर्णय त्या ठिकाणी घेतला आपण आणि तशाच पद्धतीने ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यासुद्धा पुढे नेण्यासाठी प्रयत्न केले. खरं म्हणजे आजची जी या ठिकाणी मत्स्यसंपदा आणि त्या अनुषंगाने घेतलेला विषय खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गाच्या भवितव्यासाठी आवश्यक आहे. आज डिजिटल चॅनलच्या माध्यमातून आपण काम करत असताना या जिल्ह्यातला, या कोकणातला तरुण ज्याच्या मोबाईलवर दिवसभरामध्ये किमान 6 ते 7 वेळा वेगवेगळ्या बातम्या आपल्या माध्यमातून जात आहेत, जो तरुण वर्ग आपल्या सगळ्यांच्या सातत्याने संपर्कात असतो, या तरुणाईला दिशा देण्याचं या पुढच्या काळातलं खरं काम जर कोणाच्या हातातून घडणारं असेल तर ते कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून होऊ शकतं असं मला वाटतं. आणि म्हणून या मत्स्यसंपदेच्या माध्यमातून या जिल्ह्याला असलेली पर्यटनाच्या संबंधात असलेल्या संधी असतील, आदरणीय राणेसाहेबांनी या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करून बरीच वर्ष झाली. साहेबांनी या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून ओळख करून दिल्यामुळेच या जिल्ह्यामध्ये पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक घडामोडी घडत आहेत. परंतु आज ज्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये आदरणीय राणेसाहेब असतील, आदरणीय नितेशजी राणेसाहेब असतील, आदरणीय निलेशजी राणेसाहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून त्या भागामध्ये दीपकबाई केसरकर आमदार म्हणून काम करत आहेत आणि ही सगळी मंडळी या जिल्ह्याला या पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्रामध्ये अधिक विकसित करू इच्छित आहेत आणि त्याच्या माध्यमातून तरुणाईला खऱ्या अर्थाने रोजगार निर्मितीच्या अनेक संधी आहेत. परंतु या सगळ्या तरुणाईमध्ये या सगळ्या बाबतीतली माहिती देणं, त्यांच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेऊन जाणं, याच्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे आणि तो पुढाकार या पुढच्या काळामध्ये कोकण 7 लाईव्हने घ्यावा अशा प्रकारची एक विनंती मी या निमित्ताने करू इच्छितो. कारण मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा
जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना एक पाहतो आहे की बँकेची प्रत्येक योजना सर्वसामान्य ग्राहकापर्यंत पोहोचवण्याच्या आमच्या कामामध्ये कार्यामध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी कोकणसात लाईव्हची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. आणि हे करत असताना अनेक वेळा यांचे प्रतिनिधी आमच्या मुख्य कार्यालयात येतात, आमच्याशी संवाद साधतात, काही वेळा आम्हाला मार्गदर्शन करतात, काही सूचना करतात. आणि या सगळ्यातनं त्यांचे काही भूमिका त्या ठिकाणी असतात आणि त्या भूमिका अशा असतात की या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती झाली पाहिजे, पर्यटन क्षेत्रामध्ये काही विकास झाला पाहिजे, इथल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत जात असताना शेतकऱ्यांना कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे, जिल्हा बँकेने त्या बाबतीमध्ये कोणती भूमिका घ्यावी, कोणती योजना त्यानिमित्ताने जिल्हा बँकेने पुढे आणावी, या संदर्भातली अनेक वेळा चर्चा या कोकणसात लाईव्हचे प्रतिनिधी करतात. आणि म्हणून मला या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना आनंद होतो आहे की अशा जबाबदारीची जाणीव असलेला एक चॅनल की ज्याच्या माध्यमातून फक्त वृत्तप्रसिद्धी नाही तर त्याच्याबरोबरच या कोकणातल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, महिलांच्या हातांना काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला काही चांगल्या संधी मिळाल्या पाहिजेत आणि त्याच्याचबरोबर सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, अशा सगळ्याच क्षेत्रामध्ये आपण या जिल्ह्याला, या कोकणाने विकासाच्या दृष्टीने गोडधोड केली पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्याच क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधींना एकत्र आणण्याची भूमिका या निमित्ताने आपण घेता, याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. आपल्या पुढच्या वाटचालीला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपल्या या सगळ्या वाटचालीतनं, आपल्या या सगळ्या कार्यातनं या जिल्ह्याच्या विकासाच्या इतिहासात निश्चितपणे आपला उल्लेख गौरवाने केला जाईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून या सगळ्या यशस्वी वाटचालीला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. आपण व्यक्त केलेल्या अपेक्षा आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि आता आपण वळूया आपल्या उत्सुकता असलेल्या सर्वांना रील स्पर्धेच्या बक्षीस वितरणाकडे. वर्धापन दिनाचं औचित्य साधत कोकणसात लाईव्हनं ही खास रील स्पर्धा घेतली होती. फ्युचरिस्टिक कोकण @ 2047 या आमच्या थीमवर आधारित ही स्पर्धा होती. आणि या रील स्पर्धेच्या बक्षिसांचं स्वरूप होतं: प्रथम बक्षीस 5001 आणि सन्मानचिन्ह, द्वितीय बक्षीस 3001 आणि सन्मानचिन्ह, तृतीय बक्षीस 2001 आणि सन्मानचिन्ह, उत्तेजनार्थ प्रत्येकी 1001 आणि सन्मानचिन्ह. सिंधुदुर्गच नव्हे तर रत्नागिरीतील स्पर्धकांचा याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्वच स्पर्धकांची क्रिएटिव्हिटी, आयडिया या पणाला लागलेली होती. मात्र या स्पर्धेत बाजी मारली आहे, प्रथम क्रमांक पटकावला आहे देवगडच्या ऋत्विक धुरी आणि टीमने. अतिशय सुंदर अशी रील होती. पाहूयात या रीलची एक झलक. सिंधुदुर्ग जिल्हा भारतातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित. अण्णांनो, पर्यटन म्हणजे काय? अरे बबलू, पाहुणे आपल्याकडे येतले, राहतले, फिरतले, जेवतले आणि त्याचे पैसे पण आपल्याला देतले. पण माका नाही राहता. मी चालले आता एवढ्या मुंबईत. बबलू, कोकण सौंदर्याची जगाला ओळख. सिंधुदुर्ग रत्नागिरीत पर्यटकांची गर्दी. कोकण किनारपट्टीवर आमूलाग्र बदल. सागरी महामार्गांमुळे विकासाला चालना. भात शेतकऱ्यांनी काजूला योग्य दर, हापूस आंब्याला विदेशात मागणी. 10वी-12वी बोर्ड परीक्षा निकालात यावर्षीही कोकण विभागच राज्यात अव्वल. पर्यटकांना कोकणी खाद्य संस्कृतीची चटक, हॉटेल व्यावसायिकांना चांगले दिवस. चिंता कशाला उद्याची, गॅरंटी विकास दादांची. आता चिपी विमानतळानंतर कोकणात धावणार वंदे भारत ट्रेन. बबलू दादा, बऱ्याच वर्षांनी काही त्रास नाही झालं. जाताना काट्याकुट्यांच्या रस्त्याने गेलो, पण आज येताना 4 पदरी महामार्गाने चल. कोकणाचा रंग पुरो बदललो रे दादा. कोकण ना आपल्या दशावतारासारख्या. एकदा काय रंग चढलो ना की मग रंगमंच असू दे नाही तर दुनिया सगळ्यांका आपलासा करून टाक. कोकणचं कॅलिफोर्निया होईत की नाही माहित नाही, पण कोकणी माणसानं एकमेकाक अशी साथ दिला ना. एक दिवस कॅलिफोर्निया मधली लोक म्हणतात आमका भारतात लोक कोकण बघूचं. सुंदर अशी ही रील होती. आपण आपल्या बक्षीस वितरणाकडे तर वळणारच आहोत, पण स्वागत होत आहे वैभववाडी शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष, माजी सभापती, जिल्हा परिषदेचे बांधकाम माजी सभापती चंद्र रावराणे सरांचं कोकणसात लाईव्हच्या
संपादक देवयानी वरस्कर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. माननीय श्री जयेंद्र रावराणे सरांना विनंती आहे. धन्यवाद. रील स्पर्धेच्या बक्षीस वितरणाकडे वळतो. हे बक्षीस वितरण करण्यासाठी मी विनंती करतो आमदार माननीय श्री निलेशजी राणेसाहेब यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. तसेच कृपा हेअर टॉनिकचे ओनर राजन दळी सर यांना, त्याचप्रमाणे वैभववाडी शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे सर यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आणि हे बक्षीस स्वीकारतील प्रातिनिधिक स्वरूपात आमचे प्रतिनिधी नागेश दुखंडे. हे प्रथम क्रमांकाचं बक्षीस जात आहे देवगडच्या ऋत्विक थुरी यांना. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय. सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन हा पुरस्काराचं वितरण होतंय. धन्यवाद. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे रत्नागिरी खेड भरणे येथील सिद्धेश पिंपरे यांना. मी विजेत्यांना विनंती करते की कृपया व्यासपीठावर येऊन त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. रोख रक्कम 3000 आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान होतोय. त्यांचा सन्मान करण्याची विनंती करतो वैभववाडी शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे सर यांना. मी विजेत्यांना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. रोख रक्कम, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन हा त्यांचा सन्मान होतोय. केवळ सिंधुदुर्गच नव्हे तर रत्नागिरीतीलही अनेक स्पर्धकांचा या रील स्पर्धेला तुफान प्रतिसाद मिळाला होता आणि त्यातीलच आपले हे द्वितीय क्रमांकाचे विजेते खास ते आपल्या कार्यक्रमासाठी रत्नागिरीहून आलेले आहेत. विजेत्यांचं अभिनंदन. तृतीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे समर्थनगर आशिया कणकवली येथील अक्षय अरुण हेदुळकर यांना 2001 आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान होतोय. मी विजेत्यांना विनंती करते की व्यासपीठावरून येऊन त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मी आमदार माननीय श्री निलेशजी राणेसाहेब यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करायचा आहे. रोख रुपये 2000 आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान होतोय. फ्युचरिस्टिक कोकण @2047 या आमच्या थीमला साजेशी त्यांनी सुंदर अशी रील बनवलेली होती आणि त्यात त्यांनी तृतीय क्रमांक पटकावलाय. समर्थनगर आशिया कणकवली येथील अरुण अक्षय हेदुळकर यांना हा तृतीय क्रमांकाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. विजेत्यांचं अभिनंदन. वळूया उत्तेजनार्थ विजेत्याच्या बक्षीस वितरणाकडे. कातवण देवगड येथील सागर जोईल हे उत्तेजनार्थ विजेते ठरलेले आहेत. 1001 आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान होतोय. मी कातवण देवगड येथील सागर जोईल यांना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. यांचाही सन्मान करण्याची मी विनंती करतो आमदार माननीय श्री निलेशजी राणे सर यांना. सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ आणि रोख रक्कम देऊन त्यांचा हा सन्मान होतोय. देवगड येथील सागर जोईल हे उत्तेजनार्थ विजेते ठरलेले आहेत. वळूया पुढील बक्षीस वितरणाकडे. उत्तेजनार्थ विजेते ठरलेले आहेत खेड रत्नागिरी चिंचघर प्रभुवाडी येथील सिद्धांत सलील जांगुष्टे यांना 1001 आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान होतोय. खेड रत्नागिरी येथील हे विजेते आहेत. त्यांच्या वतीनं सन्मान स्वीकारतील आमचे रत्नागिरी प्रतिनिधी मनोज पवार सर. मी त्यांना विनंती करते की त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. कृपा हेअर टॉनिकचे ओनर माननीय श्री राजन दळी सर यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करायचा आहे. सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ व रोख पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान होतोय. खेड रत्नागिरी चिंचघर प्रभुवाडी येथील सिद्धांत सलील जांगुष्टे हे उत्तेजनार्थ विजेते ठरलेले होते. आता शेवटचे उत्तेजनार्थ बक्षीस विजेते आहेत ते म्हणजे मालवणी एक्सप्रेस टीम वेंगुर्ला वासुदेव आशिष वासुदेव परब आणि विशाल विलास नेमण हे विजेते ठरलेले आहेत. उत्तेजनार्थ विजेते. मी विजेत्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. 1001 रुपये आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान होतोय. आता वळूया आपल्या पुढील कार्यक्रमाकडे आणि मान्यवरांचे मी विनंती करतो आमदार साहेब
निलेशजी राणे सर यांना की आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्मान्य उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, कोकण साद ह्या डिजिटल प्लॅटफॉर्मला 11 वर्ष पूर्ण झाली. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देतो. मनीष दळवी यांनी जसं सांगितलं त्यांच्या मनोगतामध्ये की जेव्हा हे सावंतवाडीमध्ये हे चॅनल सुरू झालं तेव्हा मी खासदार होतो आणि तेव्हा मला असं वाटतं सगळे काही तरुण एकत्र येऊन त्यांनी तेव्हा डिजिटल चॅनल चालवणं हे कोणाला माहीत देखील नव्हतं. डिजिटल चॅनल म्हणजे काय, तेव्हा त्या सगळ्या टीमनी ते धाडस केलं आणि त्या चॅनलची सुरुवात झाली. तेव्हा त्याचं नाव होतं सिंधुदुर्ग लाईव्ह आणि खरोखरच ते धाडसी होतं, कारण का तेव्हा माहीत नव्हतं. तेव्हा आमच्यासारखा माणूस पण सोशल मीडियावर नव्हता. तेव्हा सोशल मीडिया म्हणजे काय हे मला असं वाटतं 2014-12 नंतर सुरू झालेलं हे सगळं. आणि तेव्हा एवढी चर्चा नव्हती या प्लॅटफॉर्मची, पण ज्या म्हणजे आपण म्हणतो ना इंटेलिजन्स ज्या पद्धतीने तुम्ही हे सगळं चॅनल उभं केलं. आता तुमचं चॅनल हे हा चॅनल झालं, पण तुमचं चॅनल कॉपी करणारे असे खूप चॅनल झाले, पण त्यांना तेवढं यश मिळालं का नाही मला माहीत नाही. पण आपल्याला जसं मॅडम बोलल्या की कोकण सादला बातमी आली की मग ते हो असं घडलं असेल, असं काहीतरी झालं असणार 100% ती खात्री लोकांच्या मनामध्ये असून, म्हणून ह्या चॅनलने जी ख्याती तयार केली, जे उंची तयार केली, खरोखरच आपलं जेवढं कौतुक करावं टीमचं तेवढं कमी आहे. कारण का हे सोपं नाही. आजच्या या कॉम्पिटिशनच्या या सगळ्या जगामध्ये आपण हे सगळं नाव टिकवणं, तसं त्या टीमकडून काम करून घेणं आणि ते सगळं एवढं काही सोपं नाही. ते आपण ते सगळं शक्य करून दाखवलं, त्याबद्दल खरोखरच आपलं कौतुक, आपलं अभिनंदन. आपण वेळोवेळी समाजामध्ये एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज देण्याचा प्रयत्न आपण नेहमी करत असता वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून. आणि आज तसाच आपण एक तर फ्युचरिस्टिक 2047 आणि कोकणातली जी मासेमारी आहे ज्याचा उल्लेख मी माझ्या सभागृहाच्या पहिल्याच विषयामध्ये जो विषय घेतला तो मासेमारी हाच विषय होता की आज हे 2 विषय आहेत. एक तर फ्युचरिस्टिक 2047 आणि कोकणातली मासेमारी, पर्यटन. आज अनेक ह्याच्यामध्ये मोठमोठी लोक या क्षेत्रामध्ये आहेत, जाणकार आहेत, पत्रकार मोठे आहेत, बिझनेसमॅन आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत. मला आपल्याला विनंती करायची की आपल्याला खरोखरच पर्यटन कळला का, आपल्याला खरोखरच मासेमारी कळली का. फ्युचरिस्टिक 2047 मोदी साहेबांची संकल्पना होती की आपली देशाची इकॉनॉमी काहीतरी 5 ट्रिलियन, किती ट्रिलियन, 5 ट्रिलियन इकॉनॉमी बनवायचं, जे काही मोदी साहेबांची संकल्पना. ती 5 ट्रिलियन इकॉनॉमी म्हणजे काय हे आपल्याला ज्या दिवशी कळेल ना, तर मला असं वाटतं की आपल्याला हे सगळे कार्यक्रम, हा जो विचार आपण इथे जो ठेवायचा प्रयत्न करतोय, त्याचा खरं अर्थ आपल्याला कळेल. पर्यटन म्हणजे काय, पर्यटन म्हणजे जे आपल्याला जे रीलमध्ये दाखवलं गेलं तेच पर्यटन आपण समजायचं. पर्यटनाला पण ग्रेड असतात. गोव्यामध्ये जो पर्यटक येतो 40%, 60% आपण 1 मिनिटासाठी बाजूला ठेवू, जो 40% पर्यटक येतो त्या पर्यटकाला सुधरवण्यासाठी
तिकडच्या सभागृहामध्ये आर्ग्युमेंट होते, डिबेट होते की आपल्याला हा टाईपचा पर्यटक इथे हवा आहे का. उरलेला जो 60% जो पर्यटक आहे त्याला आपण काय देऊ शकतो ह्याच्यावरती चर्चा होते. म्हणजे साऊथ गोवा तर तुम्ही बघितलं तर साऊथ गोव्यामध्ये मोठे हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत, त्या स्टँडर्डचा पर्यटक तिथे आणण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आता नॉर्थ गोवा, आता मोपा जवळ आल्यामुळे नॉर्थ गोवामध्ये पण तसा त्या टाईपचा पर्यटक येऊ शकतो. मोरजिम एक नवीन सेंटर तयार झालं आपल्या कोकणापासून एकदम जवळ, म्हणजे आपल्या जिल्ह्यापासून. आता हा पर्यटक टिकवायचा कसा, ह्याच्यासाठी तो 40% आणि ही 60%, तर जेव्हा समीकरण जमतं ना तेव्हा पर्यटनाचा खरा इकॉनॉमीला फायदा पडतो. आपण इकडे जी कोकणामध्ये आपण जी इकॉनॉमी वाढवायचा प्रयत्न करतोय, पर्यटक म्हणजे आपण कुठल्या लेवलचा पर्यटक आणतोय, अरे त्यांनी खर्च केला पाहिजे इकडे येऊन. आता मालवणमध्ये जर ऑक्युपन्सी आपण बघितली, एक हॉटेल अकॉमोडेशनची आपण ऑक्युपन्सी बघतो, ते मोजतो कसं आपण ऑक्युपन्सीनी, तर मालवणला ऑक्युपन्सी 85% आहे. जे हॉटेल्स तिकडे चालवतात त्यांना माहीत असेल. आता जिथे 85% ऑक्युपन्सी आहे, मग तिथे इकॉनॉमी किती पटीने वाढली पाहिजे, तिथे उलाढाल किती पटीने वाढली पाहिजे. मालवणला पर्यटक येतात पण तिथे 5 स्टार नाही, तिथे 3 स्टार डिलक्स नाही. मग आपण टॅरिफ काय बघतो, 1500 रुपये, 1800 रुपये, सीझनला 2000 रुपये. पण सीझन किती, 31 आणि असे काही जे काही आपले भराडी देवीची यात्रा वगैरे असं काहीतरी. पण तो जर पर्यटक तुम्हाला आणायचा असेल त्या टॅरिफचा, 5000 रुपयाच्या टॅरिफचा, तर तुम्हाला ती व्यवस्था तर तशी उभी करावी लागेल, तुम्हाला तसं इन्फ्रास्ट्रक्चर बनवावं लागेल. कचऱ्यापासून ते शहराला मुक्त केलं पाहिजे, कुत्र्यांपासून केलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत पर्यटनाला मोठं करण्यासाठी. म्हणून सांगितलं पर्यटन आपण ओळखतो का, तर पहिलं पर्यटन म्हणजे काय, ते वाढेल कसं, आहे ते सुधरेल कसं, ह्याच्यावरती आपल्याला खरोखरच अभ्यास करणं गरजेचं आहे. तसे लोकप्रतिनिधी, मग तो नगर परिषदेला आमचा महापौर असू दे, म्हणजे नगराध्यक्ष असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, पर्यटन असं तर ते फायद्याचं, नाही तर पर्यटनाचं काहीच फायदा नाही. बांबू नावाचं हॉटेल मी लहानपणापासून बघतो, अजून बांबू नावाचं हॉटेल आहे. पर्यटक येतो, बसमधून उतरतो, तिकडे खायला जातो. बांबू सुधारलं का माहीत नाही. त्यांनी मर्सिडीज घेतली का, BMW घेतली का माहीत नाही. दिसतो मालक दिसतो, देव करो असावी, कुठेतरी लपून ठेवली असावी, मला माहीत नाही, पण असावी, माझी इच्छा आहे की असावी. पण माझा घरचा येण्या जाण्याचा रस्ता तोच आहे म्हणून मला माहिती आहे. तसंच मच्छीमारांचं आहे. मच्छीमार आपल्याला कळला का, आत्ताचे विषय, आता अनेक माझ्यापेक्षा सिनियर इथे मच्छीमारी ओळखणारी लोक इकडे आहेत. मी जेव्हा सभागृहामध्ये एक विषय मांडला की टर्नओव्हर मच्छीमारीचा किती असावा, आता किती आहे माहीत नाही, तो वाढेल कसा. आता आपण पारंपरिक मच्छीमारी आणि पारंपरिक मच्छीमार हा राहावा, त्याला 2 रुपये मिळावे म्हणून आपण हे सगळे प्रयत्न करतोय. पण त्या पारंपरिक मच्छीमाराला काय हवंय ह्याची चर्चा आपण करत नाही. आपण पारंपरिक मच्छीमार हा पर्सिसिनवाला झाला, पर्सिसिन हा ट्रॉलरवाला झाला, ट्रॉलरनी फॅक्टरी टाकली तर आपण त्याचं अभिनंदन करतोय. पण तो आपला जो पारंपरिक मच्छीमार जो 60% 70% जिथे मासेमारी करतोय ना, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय साहेब, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय. मी अभिनंदन करतो ज्यांनी ट्रॉलर बनवले, ज्यांनी काय त्याच्यानंतर काय हाऊसबोट बनवाल, त्याच्यानंतर तुम्ही काहीतरी फॅक्टरी टाकाल, बाय प्रोडक्ट तयार कराल. आता इथे गद्रे साहेबांचे प्रतिनिधी आहेत, मी त्यांना विचारत होतो, मला साहेब आपला टर्नओव्हर किती, तर सगळ्या त्यांच्या ज्या काय आहेत 1000 कोटीच्या वर काहीतरी आपला टर्नओव्हर आहे. आणि गद्रे साहेबांची फॅक्टरी मी लहानपणापासून, म्हणजे केव्हापासून आम्ही बघतोय. हे जे बाय प्रोडक्ट तयार केलं ना साहेब, मी त्यांना विचारलं, मला साहेब किती बाय प्रोडक्ट आपण तयार करता, तर कितीतरी 1000 मेट्रिक टनमध्ये त्यांची बाय प्रोडक्ट तयार होतात. आपल्या कोकणाला ती गरज आहे. नुसतं एक गद्रे साहेबांनी एक बाय प्रोडक्ट तयार केले म्हणून आपलं काम होत नाही. पारंपरिक मच्छीमारांनाही टिकवावं लागेल, आपल्याला बाय प्रॉडक्टही तयार करावे लागतील, तर जाऊन जी मासेमारी, ज्या मासेमारीचा आपण उल्लेख करतो ती सक्सेसफुल आहे, ती यशस्वी आहे असं आपण मग कॉलर टाईट करून सांगू शकतो.
माझी स्वतःची एक फॅक्टरी आहे मालवणमध्ये. जर मी मॅनेजरला विचारलं, जर हे साहेब आलेत, आपण गद्रे साहेबांचे प्रतिनिधी आलेत, त्यांना विचारलं, आपल्या समुद्रामध्ये 113 कमर्शियल फिशेस आहेत. 113 चायना स्क्विड घेतं, सौदी अरेबियामध्ये जाऊ शकतं, आफ्रिकन देशामध्ये जातं, एवढ्या सगळ्या देशांमध्ये आपला प्रोडक्ट जातो. 113 कमर्शियल फिशेस आपल्या समुद्रात आहेत. पण आपली उलाढाल फक्त काही ठराविक मासेंवरच आहे, जसं रिबिन फिश असेल, मॅक्रेल असेल. बरोबर ना साहेब? मी काय चुकीचं म्हणत असेल तर सांगा. प्रॉन्स असतील. मग आमच्या पारंपरिक मच्छीमारांसाठी आपण काय करतोय, काय व्यवस्था उभी करतोय, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. हे जे आता LED फिशिंग मोठ्या प्रमाणात जे आलंय, आम्ही जी तक्रार करतो सभागृहामध्ये, जर मच्छीमारी किंवा मासेमारी ह्याला आपण ब्रीडिंग टाईमच देणार नाही तर मासेमारी आपल्याला काही वर्षांनंतर मासेच भेटणार नाहीत. हे जे बाहेरचे ट्रॉलर येतात ना, हे आपले मासे म्हणजे त्यांचं नेट, त्यांच्या नेटचं जर आपण जे काही डायमेन्शन मोजलं ना, तर मासळी पण निसटणार नाही. ते चारी बाजूनी घेरून आपले मासेमारीसाठी ते सगळे घेरून LED टाकून, कारण LED वरतून खाली टाकल्याशिवाय मासेचे डोळे वरती अडकत नाही, मग ते जाळं उचलून सगळं ते घेऊन जातात. मग आमच्या पारंपरिक मच्छीमारांना मिळणार काय? म्हणून जो काय वाद व्हायचा ना 2014च्या जवळपास, आपल्याला आठवत असेल, जुन्या पत्रकारांना आठवत असेल, वाद का व्हायचा? कारण का काही ठराविक वाव म्हणजे नॉटिकल माईल नंतर तुम्ही तुमची प्रोसेसिंग करा, ह्याच्या नॉटिकल माईल नंतर अगोदर आमच्या पारंपरिकांना करू द्या. ते होत नाही, म्हणून तिथे समुद्रामध्ये होतं. म्हणून आमचा पारंपरिक मच्छीमार हा देशोधडीला लागला आहे. त्यांना वाचवलं पाहिजे. त्याच्यासाठी जे काही प्रश्न मी तिकडे उपस्थित केले होते आणि काही आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून पण आपण जर ही मोहीम चालवणार असाल तर ही मोहीम आपल्याला लक्षात ठेवा, पहिलं पारंपरिक मच्छीमारांना आपल्याला वाचवावं लागेल, तरच आपल्याला बाकी हा सगळा जो काय डौलारा आपण जो काय उभा करणार आहे मासेमारीचा, तरच तो वाचणार. एक फॅक्टरी येऊन तिकडे चालणार नाही, एक गद्रे साहेबांची फॅक्टरी चालणार नाही, तर आपल्याला बाय प्रोडक्टची फॅक्टरी तयार करावी लागेल. मासेमारी एक प्रॉडक्ट म्हणून, एक बिझनेस म्हणून बघितला पाहिजे. आपला कल्चर आहे वगैरे सगळं आहेच, पण एक कल्चर, आपलं एक बिझनेस म्हणून पण आपल्याकडे त्याला बघायला लागेल. आता नितेशकडे तो पोर्टफोलिओ आला आहे. आता फिश हार्बर तयार होतील. फिश हार्बरनी आपल्याला आपला मासा जर आपण त्याला ब्रीडिंग टाईम दिला, तर आपण आपल्या मासेंना ब्रीडिंग टाईम देत नाही. दापोलीचे काही मच्छीमार आहेत, ते बाहेरच्या कुठल्या तरी रूटनी येणार आणि आमच्या समुद्र इंटरनॅशनल वॉटरमध्ये जाऊन जो मासा आत यायच्या मार्गावर असतो त्याला बाहेरच्या बाहेरच कुठेतरी पळून नेत आहेत. आपल्या मच्छीमारांना काही मिळत नाही, ब्रीडिंग टाईम मिळत नाही. ब्रीडिंगच झाली नाही तर आपण कुठली मासेमारी करणार आहोत? मग आपण कुठल्या फॅक्टऱ्या बनवणार आहोत? हा सगळा विचार आपण केला पाहिजे. म्हणजे मी जास्त वेळ घ्यायचा नाही आहे. शेवटचा विषय म्हणजे आपला फ्युचरिस्टिक 2047. फ्युचरिस्टिक 2047 म्हणजे साहेब, ह्याला जर आपण मॅथमॅटिक्स जोडली तरच आपण कोकण म्हणून सक्सेसफुल आहे. आत्ताचं आपलं आर्थिक उलाढाल किती जर आपल्याला माहीत नसेल तर आपण हे फ्युचरिस्टिक 2047 तुम्ही करा की 3047 करा. आपण आहोत कुठे? जसं आम्ही जेव्हा सभागृहात असायचो लोकसभेच्या, तेव्हा मला एक प्रश्न कळायचा नाही. अनेक उत्तर भारतातले काही आणि काही दक्षिण भारतातले खासदार उठायचे आणि बोलायचे की आप ये जो स्कीम डिक्लेअर कर रहे हो वो गरीबों के लिए है ना, तो पहले मुझे ये बताओ इस देश में गरीब कितने हैं. आपल्याला जर आपली इकॉनॉमी माहीत नसेल, आपल्याला जर आपल्या कोकणातला उलाढाल माहीत नसेल, आपण कुठल्या गोष्टीचा फ्युचरिस्टिक पाठलाग करतोय? आपली USP आपल्याला कळली पाहिजे. आपण काय मार्केटमध्ये घेऊन चाललोय आपल्याला कळलं पाहिजे. फ्युचरिस्टिक 2047 अनेक ट्रिलियनची आपली इकॉनॉमी, त्याच्यामध्ये कोकणाचा वाटा किती? आपण किती वर्ष आंबे, काजू, नारळ, अमुक अमुक इकॉनॉमीवर आपण अवलंबून राहणार आहोत? ती राहिलीच पाहिजे, पण एक प्लॅन B म्हणून पण आपला काहीतरी असला पाहिजे. हा प्लॅन A झाला जो पाहिजेच, 100% पाहिजे. आपली संस्कृती आहे ती, आपलं कल्चर आहे, तो टिकलाच पाहिजे. पण प्लॅन B ज्याच्यातून बाय प्रोडक्ट तयार होतील,
ज्याच्यातून एक फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री तयार होईल. फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री तयार झाली तर विचार करा, फक्त आपण जो आंबा इकडून बॉक्सवर फक्त नाव लिहितो, निलेश राणे, रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, पाठवून दिला, कुठे जातोय माहित नाही आपल्याला. कुठे जातोय तो आंबा? कुठले दुसऱ्या राज्यातले देवगड हापूस म्हणूनच विकतायत, आपल्याला माहित नाही. मुंबईमध्ये देवगड हापूस कुठला हा बॉक्सवरून सांगताच येणार नाही. आपण कुठे आहोत? अहो, जगाला आपला आंबा घ्यायला इकडे येऊ द्या. त्याच्यासाठी आपण वेअरहाऊसिंग तयार केली पाहिजे, त्याच्यासाठी इथे नेटवर्क कमॉडिटी एक्सचेंज तयार केला पाहिजे. अशी तयारी ज्या दिवशी आपण करू ना, आंबा, काजू, हे आपले मासे जगाला इकडे येऊन घेऊन जातील अशी एक परिस्थिती आपण तयार केली पाहिजे, तर आपण यशस्वी. आपला आंबा कसा चाललाय, कुठल्या रूटनी चाललाय, तुम्हाला एक आश्चर्य वाटेल. APMC मध्ये मी नाव घेणार नाही, एक मालकच आहेत तिकडे, म्हणजे पॅनलवर आहेत, ते आहेत कराडचे. मस्त चकाचक BMW आणि सगळे बंगले. आणि मला कसं कळलं ते APMC मध्ये आहेत, कारण का मी त्यांच्या मुलाच्या लग्नाला गेलो होतो, पण मी मुलीच्या बाजूने गेलो होतो, मला माहीत नाही की हे असे आहेत ते. मी लो कोण साहेब? मला असे आहेत हे APMC मध्ये, सगळा व्यापार देवगडमधून. मी साहेब तुम्ही कराडचे ना? मी हो मी कराडचा. मी किती टर्नओव्हर आहे साहेब आपला? साहेब आहे आमचा 350-400 कोटी. मी देवगड हापूसवर ते 3-3 वर्ष बुकिंग करून ठेवतात कलम. ठरलेली माणसं आहेत, त्यांचा रूट घेऊन जाणारी माणसं आहेत. आपण कुठे आहोत? म्हणून मी आपल्याला विनंती करणार, बोलायला गेलं तर असं भरपूर आहे बोलण्यासारखं, मग आपण बोलाल की ह्याला उगाच बोलवला. पण अशी व्यासपीठ, म्हणजे इथे खरोखर विचार करणारी लोक आहेत, म्हणून मी आपल्यासमोर हे सगळे विषय ठेवतोय. आता येणाऱ्या 3 तारखेच्या अधिवेशनामध्ये बजेट सेशन आहे. बजेट सेशनमध्ये कोकणाला, जसं मी तुम्हाला म्हटलं, कोकण आज कुठे आहे, माझ्या इकॉनॉमीला सुधारवण्यासाठी मला काय मागायचं आहे हे माझ्या डोक्यात आहे. मी बजेट सेशनमध्ये जे काय मागायचं आहे ते मी 100% मागणार आहे. नितेश राणे आपल्या मंत्रालयामध्ये जे काय मागायचं ते 100% मागणार आहे. ह्याच्यानी कोकणाची जी काय उलाढाल वाढेल ना, त्याचा फायदा हा कोकणालाच होणार. पण ते विजन, त्याचा प्लॅन फक्त 2 लोकप्रतिनिधींकडे उपलब्ध होऊन चालणार नाही. तर आपली ही पूर्ण पत्रकार पाहिजे, त्याच्यामध्ये पोलीस पाहिजे, महसूल अधिकारी पाहिजे. आता जसं सर्वगोड साहेब इथे बसले, त्यांचा अभ्यास कोकणाबद्दल दांडगा आहे. अनेक लोकांना जे माहीत नसेल, म्हणजे दिवसातून कोकणातले 5 पेपर वाचणारा हा अधिकारी आमचा, त्यांना कोकणाबद्दल एवढी माहिती आहे. कोकणाबद्दलचा अभ्यास आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन ज्या दिवशी झालं, मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ज्याची तडफड आहे, आम्हाला देवानी राणे कुटुंबाला सगळं दिलं, वेगळं काही देवाकडे मागायची गरज नाही. पण आज लोकांनी जी जबाबदारी दिली ती अशी पूर्ण पाडायची की लोकांना वाटलं पाहिजे हा होता म्हणून हे झालं. शर्यत ती आहे, खरोखर सांगतो, शर्यत ती आहे. ते म्हणतात ना की व्हावं तर आभाळासारखं व्हावं, कारण का जमीन किती जरी महाग असली ना, कोणतरी विकत घेणार असतोच. म्हणून काम असं करावं, कोकणावर खरोखर प्रेम असावं, तर ते असं असावं की कोकणाला पुढे कोण घेऊन जाणार. येणारा ब्रिटिश आपल्याकडे तो 150 वर्षाचं प्लॅनिंग अगोदर त्या काळात करून गेला. आणि म्हणून अजून छत्रपती शिवाजी टर्मिनस 18 प्लॅटफॉर्म, समोर ओव्हल मैदान, वेलिंग्टन मैदान, तिथे साऊथ मुंबईमध्ये म्हणजे दक्षिण मुंबईमध्ये तसं पाणी कधीच भरत नाही. प्लॅनिंग कधी झालंय? ब्रिटिशरांनी करून ठेवलंय. त्यांनी काय म्हणून तिकडे 18 प्लॅटफॉर्म तेव्हा बनवले असतील? आजही आपण 18 प्लॅटफॉर्मवर आहोत, एकही प्लॅटफॉर्म अडला नाही. म्हणून विजन असावं ना, ते एवढं असावं की ज्या काय नंतरच्या पिढ्या आहेत त्याचं फळ ते त्यांना मिळालं पाहिजे. आज 18 प्लॅटफॉर्मवरून ट्रेन पकडणाऱ्या लोकांना माहीत नव्हतं की हे कोणी बनवलं, हे ते लोकांनी बनवलं. आणि आज त्याचा फायदा आपल्याला जे काय रोजचे प्रवासी आहेत ना, मुंबईमध्ये किती लाख लोक ट्रेननी रोजचा प्रवास, लोकलचा प्रवास करतात, हे प्लॅटफॉर्मच ते लोकांनी बनवलेले आहेत. दूरदृष्टी असावी, प्लॅनिंग असावं, इम्प्लिमेंटेशन. नुसतं प्लॅनिंगनी मी हुशार 5 उपयोग नाही, तू इम्प्लिमेंट काय करतो त्याला जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये फ्युचरिस्टिक 2047 मध्ये कोकण कॅलिफोर्निया वगैरे नाही. कॅलिफोर्नियाला वाटलं पाहिजे की आपण कोकणासारखं व्हावं, असंही कोकण उभं राहावं, एवढंच फक्त संकल्पना घेऊन
आमच्यासारखी लोक ही कामाला उतरलेली आहेत. मी मनापासून कोकण साथच्या सगळ्या टीमला मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आपण इंट्रोड्यूस करताना काहीतरी वातावरण टाईट वगैरे होतं असं आपण असा उल्लेख केला. आता निलेश राणे तसा राहिला नाही. आपण कोकण साथनी अगोदर दखल घ्यावी म्हणजे महाराष्ट्र दखल घेईल एवढीच विनंती आपल्याला मी करतो. मॅम, आपण मला बोलवलं, खरोखर मनापासून आपले आभार व्यक्त करतो. फार मोठमोठ्या लोकांबरोबर आज वावर अनेक दिवसांनंतर बसायची संधी मिळाली त्याबद्दल मनापासून कोकण साथचा मी परत एकदा आभार व्यक्त करतो. 11 वर्ष पूर्ण झालेली आहेत. जसं कोणतरी म्हटलं 111 वर्ष आपण पूर्ण करा, तर मी म्हणतो 1111 वर्ष पूर्ण करा. तोपर्यंत मी कुठल्या जन्मात असेल मला माहीत नाही, पण असीन तेव्हा कुठे ना कुठेतरी बाहेर काहीतरी असीनच. बघूया काय असेल तेव्हा. पण मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार साहेबांना विनंती आहे, कृपया 2 मिनटं व्यासपीठावर थांबायचं आहे. 2 मिनटं फक्त. स्मार्ट लीडर पुरस्कारानं आपण एक सन्मान करतोय, तो म्हणजे वैभववाडी तालुका शिक्षण संस्था, महाराणा प्रताप शिक्षण संस्थेचे संचालक अर्जुन बाबूराव राणे यांचं. आणि हा सन्मान देण्याची विनंती करते आमदार निलेश राणे साहेब यांना. अर्जुन बाबूराव राणे यांना विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. समाजकार्य त्यांच्या नसानसात भिनलंय. 70 वर्ष पार करूनही ते एका तरुणासारखे समाजासाठी काम करतायत. आणि वैभववाडी तालुका शिक्षण संस्था, महाराणा प्रतापसिंह शिक्षण संस्था, लोरे ग्रामस्थ मंडळ यांच्या माध्यमातून गेली 30 वर्ष ते शिक्षण क्षेत्रातही काम करत आहेत. अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी शिक्षण उपलब्धही करून दिले. या माध्यमातून त्यांचा सन्मान करताना आम्हाला अत्यानंद होतो. विजेत्यांचं अभिनंदन. आमदार साहेबांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरच थांबायचं आहे आणि आपल्या संपूर्ण टीमसोबत आम्ही एक फोटो काढणार आहोत. मी सर्व आमच्या टीमला विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. कोकण साथ लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम, त्याचबरोबर दैनिक कोकण साथचे संपादक संदीप देसाई सर आणि आमची संपूर्ण टीमला मी विनंती करेन की कृपया व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय श्री मनीषी दळवी सरांना सुद्धा विनंती आहे, कृपया त्यांनीही व्यासपीठावर यायचं आहे. आणि आमची संपूर्ण टीम. चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंके, सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस, मुख्यालय प्रतिनिधी लवू म्हाडेश्वर, दोडामार्ग प्रतिनिधी लवू परब, देवगड प्रतिनिधी नाकेश दुखंडे, रत्नागिरी प्रतिनिधी मनोज पवार, IT हेड विद्येश धुरी, कोकण साथ लाईव्ह संपादक भगवान शेलटे, सिनियर व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम, व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ, अकाउंटंट ओमकार नाईक, दैनिक कोकण साथचे वितरण विभागाचे अशफाक शेख, PCR विभागाचे मेघनाथ सारंग, कॅमेरामॅन साहिल बागवे, कॅमेरामॅन साहिल दैवावकर, सोशल मीडिया कोऑर्डिनेटर तन्वी आकेरकर, ऑफिस असिस्टंट संतोष गुळदुवेकर. धन्यवाद सर. यानंतर वंदे मातरम वंदे मातरमनं आपल्या कार्यक्रमाची सांगता होते. सर्वांनी उभं राहून आपल्या कार्यक्रमाची आपण सांगता करूया.
जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय श्री मनीष दळवी, पंचामृत इंडस्ट्रीजचे डायरेक्टर माननीय श्री जंबू होसमानी सर, सार्वजनिक बांधकाम कणकवलीचे कार्यकारी अभियंता माननीय श्री अजयकुमार सर्वगोड सर, फिशरीज डेव्हलपमेंटचे ऑफिसर माननीय श्री रवींद्र मालवणकर सर, कृपा हेअर टॉनिकचे ओनर माननीय श्री अजित दळी सर, माहिती अधिकारी माननीय श्री मुकुंद चिलवंत सर, तसेच इतरही मान्यवर या आमच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. फ्युचरिस्टिक कोकण @2047 चे पुरस्कार विजेत्यांचं सुद्धा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. बेस्ट फिशरीज अवॉर्डचे विजेत्यांचं सुद्धा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. तसेच स्मार्ट लीडर पुरस्काराचे विजेते आहेत त्यांचं सुद्धा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. रील स्पर्धेतील विजेत्यांचंही अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे गणेश सजावट स्पर्धेतील विजेत्यांचंही आम्ही संपूर्ण टीमच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम सुरूच राहील. वर्धापन दिन सोहळा आपला पार पाडलेला असला तरीसुद्धा आम्ही शुभेच्छा स्वीकारणार आहोत आणि आता आपण या देखील कार्यक्रमाला सुरुवात करतोय. काही वेळापूर्वीच कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या वतीनं वर्धापन दिन सोहळा पार पाडलेला आहे. 11 वर्षातून आता 12व्या वर्षात आम्ही पदार्पण करतोय. या निमित्तानं आपण विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये कोकण 7चा सर्वोच्च मानला जाणारा पुरस्कार त्याचं देखील वितरण झालेलं आहे आणि हा सन्मान मिळालेला होता तो म्हणजे गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे दीपक गद्रे यांना. त्यांच्या वतीनं हा सन्मान स्वीकारलेला होता PRO संदेश साळवी आणि प्रोजेक्ट मॅनेजर विश्वास कदम यांनी. त्याचबरोबर गणेश सजावट स्पर्धेतील देखील विजेत्यांना सन्मानित करण्यात आलं. स्मार्ट लीडर पुरस्कारांचं देखील वितरण झालं. रील स्पर्धेतील देखील विजेत्यांचं यावेळी सन्मान करण्यात आला होता.